आपल्याला करायचा आहे मिरचीचा ठेचा खरडा. तर ही मिरचीचं झाड आहे आपल्या इथलं. तर ह्याच्या मिरची आपण तोडून घेऊ मस्तपैकी आणि खरडा बनवू. राम राम मंडळी, गावाकडची वाट या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या चॅनेलमध्ये तुम्हाला गावाकडच्या रेसिपी दिसणार आहे. त्या तर साहजिकच आहे, गावाकडचं वातावरण कसं आहे ती पण दिसणार आहे. तर आज आपण करणार आहे मिरचू म्हणजे खरडा, मिरचीचा खरडा म्हणते ह्याला. तर साधी सोपी पद्धत, जर का कामाला जायला जर उशीर झाला असेल शेतकऱ्यांना, तर पटकन बाया काय करायच्या, मिरचीचा खरडा करायचा. कालवण करायला, भाजी करायला जरा टाइम लागतो म्हणून हे पटकन खरडा करून लगेच आपलं कामाला जायची घाई असते शेतकऱ्याच्या मागं. पण ही खरडा बी काय भाजीला कमी नाही बरं का. ही इतका चवदार खरडा असतो म्हणजे ही मिरचू, की माणसाला सारखं खाऊच वाटतं. तर आता त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मिरच्या आपण आणलेल्या आहेत. आता त्या मिरच्या आपल्याला देठ काढून घ्यायचे, देठ काढून घ्यायच्या मिरच्या. तव्यात टाकायच्या, भाजून घ्यायच्या. बघ किती घ्यायचं, काय बस का? हा, घ्या की. बस झाले. बस का? हे टाकू एवढं. टाक बस. आता ही मिरची आपल्याला भाजून घ्यायचं चांगलं. मिरची आपल्याला न तेल टाकताच भाजायची. तेल परत टाकायचं का? तेल थोडस टाकायचं. खरडा बनवताना जर का तवा जर का तुमचा लोखंडाचा जर असला ना, तर तुमचं लय चांगली चव येणार बरं का. तर आपल्याला साहित्य काय काय लागते? लसूण लागतोय आपल्याला. लसूण सोलावं लागेल आपल्याला, है ना. हा, चांगलं भाजलं म्हणजे टिकतं ना मिरचू. चांगलं तेल न टाकता भाजलं म्हणजे चांगलं भाजलं जातात मिरची. टिकतं बी जरा. आणि तिखटपणा पण त्याचा कमी होतो. तिखटपणा कमी होतो का जरा. जुन्या बाया तेल न टाकताच भाजायचा. तेल जास्त वापरतच नव्हतं, त्याच्यामुळं त्याला जास्त तेल टाकायचं नाही बरं, मापात तेल टाकायचं. तेल काय करतं तुम्हाला सांगतो, तेल आपल्याला जास्त तिखट लागून देत नाही. कधी बघा चटणीवर आपण भाकर खातो का, त्या टायमाला आपण तेल ओततो त्याच्यावर. तेल न ओतता तुम्ही चटणी बरोबर भाकर खावा बरं, किती तिखट लागते. आणि तेल ओतल्यावर बघा एवढी तिखट लागणार नाही. तर आपली मिरची भाजली आता आपण थोडस तेल टाकून घेऊ. आता आपली मिरची भाजून झालेली आहे. आपण आता हे खाली उतरून घेऊ. मित्रांनो, खरडा आणि चुलीवरची गरम आरावर भाजलेली भाकर मस्तपैकी लय मस्त लागते बरं का. तर आपल्याला एवढं खरडा झाल्यावर भाकर बी बनव मस्तपैकी भाजून, पिस्त्यावर भाजून मस्तपैकी भाकर बनव. हो, आता पण मोठं मीठ लागतं याला. मोठं मीठ टाकायचं. मोठं मीठ टाकायचं बरं का. मोठं तुमच्याकडे मोठं नसलं तर चालतंय, बारकं त्याला काय होतंय. पण मिरची पटकन बारीक होते. मिरची पटकन बारीक होती. लसूण टाकायचं आता. ह्याच्यावरच लसूण टाकून घ्यायचा. बरं, लसूण तव्यात भाजायचं नाही ना आधी? नाही, आता हे फक्त थोडस गार होईपर्यंत, मिरची मऊ होईपर्यंत 5 मिनिटं झाकून ठेवायचं. 5 मिनिटं झाकून ठेवायचं जरा. लसूण आधी का भाजायचं नाही बरं? का चव लागत नाही? चव लागत नाही. म्हणजे लसणाचं जे ही आहे का, भाजल्यामुळं ते चव लागत नाही. आणि मिरचीला आपण तसा जर लसूण घेतला
तर त्याची चव चांगली लागणार. मीठ बी जरा नंतर टाकायचं बरं का, मिरची भाजताना मीठ टाकायचं नाही, नाहीतर पाणी सुटतं जरा. गार लहर आली, तुम्हाला थंडी वाजते का? जरा गार वाटतं. तर आता आपण 5 मिनिटांनी हे उघडून घ्यायचंय. सांडशीनं तवा धरून नीट चांगलं हे करायचं, एकजीव करून घ्यायचं आता ह्याचं सगळं. आणि झालं की आपला खरडा झाला. तर फक्त ज्वारीची भाकर तेवढी इस्तवर चांगली भाजून ठेवू. मस्तपैकी पापोडा फुगला पाहिजे, कडक आला पाहिजे पापोडा. खरडा खायचं, मिरचीचा खरडा खायला सुद्धा चुलीवरची भाकर पाहिजे बरं का. मग तुम्ही बाजरीची असू द्या, मक्काची असू द्या, ज्वारीची असू द्या, पण चुलीवर बनवलेली आरावर भाजलेली भाकर एक नंबर खमंग लागणार ह्याच्याबरोबर. माझ्या तर तोंडाला आताच पाणी सुटले. लसणाचं सुद्धा लय महत्व आहे बरं का. लसूण आपल्या शरीरामध्ये नवीन कोष तयार करतो. लसूण वात विकारामध्ये सुद्धा चांगला आहे. लसूण ही वेदनाशामक आहे. जर का एखाद्या भागावर जर वेदना होत असल्या तर मोहरीचं तेल तयार जर का लसूण कडवून जर का तुम्ही त्या भागाला जरी लावलं तर तिथल्या वेदना हळूहळू कमी होते. त्या ज्याला पॅरालिसिस झाले त्याने काय करायचंय, दररोज एक लसणाची पाकळी, आज एक लसणाची पाकळी पाण्याबरोबर गिळायची, उद्या 2, 3, 4 म्हणजे असं दररोज करत जायचं 11 दिवस, आणि तिथून पुढे माघारी यायचे. लसूण शरीरातली वात कमी करतो. लसूण शरीरामध्ये उष्णता तयार करतो. फक्त ज्याला मूळव्याधाचा त्रास आहे त्याने जास्त लसूण खायचा नाही. ज्याला बीपीचा त्रास आहे, ब्लड प्रेशर वाढतंय, त्यांनी लसूण आवश्यक खावा. निदान दररोज 2 पाकळ्या लसणाच्या त्यांनी खाल्ल्या पाहिजे त्या जेवणाबरोबर. तुमच्याकडे गाडगं जर नसलं तर तुम्ही फुलपात्र्याने म्हणा, नंतर तांब्याने म्हणा, ही केलं तरी चालतंय. तसं काय एवढं ही कान दुखत जरी असला का नाही तरी खोबरेल तेल घ्या. खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल असलं तरी चांगलं, किंवा मोहरीचं तेल असलं तरी बी चांगलं. लसणाच्या 2-3 पाकळ्या त्या टाकायच्या, चांगला कडवून द्यायचं, आणि ती 2-2 थेंब तेल जे आहे ती कानात सोडायचं. त्यामुळे कान दुखीला सुद्धा आराम पडतो बघा. गारट्यानं ही कान दुखतो बघा. आता गारट्याचा दिवस आहे, थंडीचा दिवस आहे आता. त्याच्यामध्ये सुद्धा लसणाचं 2 पाकळ्या तेलामध्ये टाकून, खोबरेल तेल असू द्या तुमचं, तिळाचं तेल असू द्या, मोहरीचं तेल असू द्या, त्याच्यामध्ये जर टाकून, तिळाचं तेल चांगलं, मोहरीचं तेल बी चांगलं, त्याच्यात जर का टाकून कडवलं का नाही आणि 2-2 थेंब कानात सोडलं का नाही, कान दुखायचा बी कमी येतो बघा. झालं का आपला खरडा झालेला आहे. आता बघू आता आपण इधर लसूण थोडा हे कर, तसंच असतो खरड्यात. आता त्याला आपण काय करायचंय, ह्या मातीच्या आपल्या भांड्यामध्ये भरून ठेवायचं ह्याला मस्तपैकी. त्यातच भरायचं, ह्याच्यातच भरून ठेवायचं म्हणजे जरा टिकतो चांगला. 7-8 दिवस टिकतो बरं का, जास्त दिवस टिकत नाही. तुम्ही फ्रीज मध्ये ठेवलं तर जरा जास्त दिवस टिकेल. फ्रीज मधलं खाऊ नये, पण फ्रीज मधला खाऊनी बरोबर आहे, पण काय होते त्याला एखाद्या वेळेस शहरामध्ये कसं टिकायचं, जर टिकवायचं झालं तर पहिल्या बाया गाडग्यानीच भरून ठेवायचं खरडं. ही असंच भरून ठेवायचं आणि ह्याच्यावर कापड बांधून ठेवायचं. ह्याला ह्याच्यावर कापड बांधून, फडकं बांधून ठेवायचं. तर आता फक्त आपली भाकर राहिली करायची. भाकर जर झाली आरावर मस्तपैकी भाजून, मग आपलं जेवण मस्त 1 नंबर फर्स्ट क्लासच झालं बघा. तर आपलं झालेलं आहे सगळं जेवण, न्याहारी तयार झालेलं आहे मस्तपैकी. आपण आता ह्याच्यावर चुलीवरची भाकर, खरडा, बुकीनं फोडलेला कांदा, आता मस्तपैकी ह्याच्यावर आपल्याला ताव मारायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा असं खरडा बनवा आणि गावाकडचा आनंद घेत जावा. माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद.